आई किचनमध्ये नमस्ते. आज आपण अख्खा नूडल बनवायचं आहे. पण पहिले मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता लागणारे साहित्य 2 अख्खा नूडल पॉकेट आहेत. त्याच्यावर मसाला 2 आहेत. पाणी असा गरम झालेला आहे पॅनमध्ये. चांगला असा कर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण अख्खा नूडल टाकून घ्यायची. पाणी छान असं गरम केलेलं आहे आणि अख्खा नूडल पण बॉईल झालेली आहे. आता बघा कशी सुट्टी सुट्टी झालेली आहे, तुटलेली नाही आहे. आणि जास्त शिजवायची नाही, एक 10% शिजवायची, नाहीतर ती मग तुटणार. शिजले काय बघायची, एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा. आता आपण ह्याच्यामध्ये चालणीमध्ये काढून घ्यायचं आणि ते पाणी आहे ना ते टाकून द्यायचं, कारण त्याच्यामध्ये स्टार असतं त्या पाण्यामध्ये. तेव्हा जेव्हा पण बॉईल केलं तर तो पाणी काढून टाकायचा. त्याच्यानंतर आपण 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचा थंडा आणि धुवून घ्यायची, म्हणजे त्यात जे काही स्टार असणार ते जाणार. छान अशी धुवलेली आणि मोकळी झालेली आहे. चिली सॉस आहे 1 चमचा, सोया सॉस आहे 1 चमचा आणि टमाटर केचप आहे 1 चमचा. कारण आपण इथं हे टाकून घ्यायचं कढईमध्ये घेतल्यानंतर मग ते लागणार. आणि चायनीजची लाल चटणी आहे 1 चमचा. छान असं मिक्स करून घ्यायचं, चम्मचने करा, हाताने करा. एकदम मिक्स एक असा निशेच होतं बघा. असा हाताने मग करून घ्यायचं. पॅन गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या आहेत, छान अशा क्रिस्पी करून घ्यायच्या. लसूण टाकलेली आहे. त्याच्यावर अद्रक टाकून घ्यायचा. छान असा गोल्डन झाला पाहिजे. एक कांदा आहे, मोठा कांदा आहे, कट करून घेतलेला आहे.
कांदा गोल्डन झालेला आहे. इथं माझ्याशी वाटाणा आहे, अर्धा वाटी वाटाणा आहे. कारण भाज्या ज्या घरी आहेत ते टाकते. पाऊस पण पडत आहे आणि 2-3 दिवस मुलांना सुट्टी पण आहे, म्हणून काहीतरी चटपटा असा बनवायचा. आणि तशा पण मुलं भाज्या खात नाही, तर त्यांच्या पोटात गेली पाहिजे भाजी. इथं अर्धी वाटी परसबी आहे. एक 10 मिनटं बंद करायचं. 10 मिनटं झालेली आहेत. त्याच्यावर गाजर टाकून घ्यायचा. अर्धी वाटी गाजर आहे. त्याच्यावर शिमला मिरची अर्धी वाटी आहे आणि एक हिरवी मिरची आहे. कारण छोटी मुलं खाणार आहेत म्हणून कमी टाकले, तुम्ही जास्त टाका. आणि काली मिरी चिमूटभर आहे. आणि मीठ चवीनुसार 1 चम्मच आहे. आणि गाजरचा आणि शिमला मिरचीचा लवकर पाणी होतो, तेव्हा जास्त वेळ तेलात नाही ठेवायची. त्याच्यावर आखे नूडलचा मसाला आहे. मिक्स करून घ्यायची. आणि ही आपली आखा नूडल ह्याच्यामध्ये टाकायची. आणि छान अशी मिक्स करून घ्यायची. आपली आखा नूडल अशी मिक्स झालेली आहे छान, आणि तुटलेली पण नाही आहे. ह्याच्यावर तो हिरवा कांदा असतो तो पण टाकायचा असतो, पण माझ्याकडे हाय नाही म्हणून मी नाही टाकले. तर तुम्ही टाका. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तसं पण आख्या नूडलमध्ये या भाज्या मुलांच्या पोटात जातात ह्याच्यासाठीच टाकलेल्या आहेत. तशी पण मुलं भाज्या खात नाही ना. आणि बघा, तुम्ही लाईक करा, कमेंट करा. आणि आपलं हे झालेलं आहे आखा नूडल. आता गॅस बंद करायचं आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आपली आखा नूडल बघा अशी झालेली आहे. आणि पाऊस पडतोय बाहेर, एकदम गरम गरम. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खात राहा. धन्यवाद.